नमस्कार मित्रांनो, मी लोणीकर योगेश वाघ शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन व समाजांच्या चांगल्या प्रकारे मदत करून आज युवक एकत्र येत आहेत। मी मागच्या वर्षीही सांगितलं होतं आणि ह्या वर्षीही सांगतो आहे की कुठंतरी आपल्याला संघटित व्हायचं आहे। फक्त ध्वज मिरवत नाही, ध्वज मिरवायचे जरूर आहेत, कारण की ते आपला हिंदुत्वाचा एक पुरावा आहे की आपण स्वतंत्र आहोत। शिवछत्रपती शिवराजांनीही तेच केलं होतं आणि आज लोणीकरांनीही तेच विचार मनात घेऊन लोकांनी चांगली मदत करण्याच्या उद्दिष्टाने आज 18 फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं। आणि रक्तदान शिबिर आयोजितच नाही केलं तर पूर्णपणे ते चांगल्या प्रकारे पारही पाडलं व आत्ताच लगेच बॉडीचं चेकअप तेही ठेवलेलं आहे आणि उद्या दिवसभर तेच सर्व प्रकारे करण्यात येणार आहे। परत नेत्र तपासणी तीही उद्या सकाळी 18 फेब्रुवारी आज आणि उद्या 19 फेब्रुवारी रोजी पूर्ण करण्यात येणार आहे। तरी 5 वाजता उद्या संध्याकाळपासून शिवजन्मोत्सव सोहळा अगदी जोमात सुरू होणार आहे आणि त्याच निमित्ताने लोणीकरांनी चांगल्यातले चांगल्या प्रकारे लोकांना मदत करून हे योग्य रीतीने पार पाडलं आहे। मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्हीही करा। चांगल्याही प्रकारे बोरसरीतही रक्तदान शिबिर आयोजित झालं, तिथंही मोठ्या प्रमाणे युवकांनी एकत्र येऊन संघटना केली। त्याच पद्धतीने पुढील पिढीलाही चांगले संदेश देण्याचं या लोणीकरांनी काम केलं आहे। आमचे लोणीकर बंधू व तसेच परिसरातील सर्व युवकांनी आज चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी लोणीकरांतर्फे आभार व्यक्त करतो। व त्याच पद्धतीने उद्याही ठीक 5 वाजता हेलिकॉप्टरद्वारे पुष्पहार छत्रपती शिवरायांच्या वरती पुष्पहार होणार आहे। तरी सर्वांनी वेळेवरती उपस्थित राहा व तसेच सर्वांनी जयंती साजरी व्हा व तुम्हीही करा। जय शिवाजी।